नमस्कार मित्रांनो, आपण डिझाईन फील्ड साठी अजून एक सेटअप बिल्ड करत आहे। जर समजा तुम्ही ग्राफिक डिझायनर किंवा फोटोग्राफर असाल तर डेफिनेटली हा सेटअप तुम्ही यूज करू शकताय। इंटेल डिझायनर वाले मेंबर सुद्धा ऍड करू शकतात, कारण की याच्यामध्ये जे ग्राफिक्स कार्ड यूज केलेलं ते 5060 चं 8GB चं ग्राफिक्स कार्ड, हे लेटेस्ट जनरेशनचं जे ग्राफिक्स कार्ड लॉन्च झालेलं ते यूज केलेलं आहे। प्लस 1TB ची एसएसडी राहणार आहे, जे लेटेस्ट SN5000 सिरीज वाले मॉडेलची एसएसडी आहे। 16GB ची रॅम DDR5 सोबत आहे। B सिरीजचा मदरबोर्ड यूज केला आहे 760M, हा DDR5 आहे। 7 फॅन वाला कॅबिनेट प्लस ARGB कूलर यूज केला आहे, तो डिपकूलचा एअर कूलर आहे, त्याला प्रॉपर परफॉर्मन्स भेटतो। आणि 80+ ब्रॉन्झ सर्टिफाइड अँटिकचा 750 वॅटचा SMPS, या ऑल कॉम्पोनंट आपण या बिल्ड मध्ये केले, त्या ऑल डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये दिले, त्या चेक करू शकता। तुमच्या रिक्वायरमेंट नुसार सुद्धा आपण पीसी बिल्ड करून देतोय, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता किंवा जे मेंबर ऑनलाईन ऑर्डर करणार आहेत त्यांनी डायरेक्टली आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधा, तुम्हाला व्हॉट्सअपवर नंबरवरती याच्या ऑल डिटेल्स मिळतील किंवा तुमच्या रिक्वायरमेंट नुसार सुद्धा तुम्ही पीसी आपल्याकडून बाय करून घेऊ शकता। आणि नवीन व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या बिल्डचा टोटल व्हिडिओ एंडला आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ एंडपर्यंत बघा। आत्ताच आपलं बिल्ड कंप्लीट झालंय। बिल्ड कशापासून झाली तुम्ही चेक करू शकता। या बिल्डच्या ऑल डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही चेक करू शकता। आणि हा तुमच्या रिक्वायरमेंट नुसार सुद्धा आपण पीसी बिल्ड करून देतोय, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या तुम्ही शॉपला व्हिजिट करून तुमचा ड्रीम पीसी बिल्ड करून घेऊ शकताय। आणि इन केस समजा तुमच्या रिक्वायरमेंट काय वेगळे आहेत तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती टाकून पण तुमच्या रिक्वायरमेंट नुसार सुद्धा सीटी बिल्ड करू शकताय। हायर एंडचे सगळे सेटअप आपण बिल्ड करतोय। गेमर असाल, फोटो एडिटिंगसाठी, इंटेरियर डिझाईनसाठी, आर्किटेक्चरसाठी, तर डेफिनेटली शॉपला व्हिजिट करू शकताय। आणि अशाच नवनवीन व्हिडिओला आपल्याला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ज्या नवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करत आहे त्या तुम्हाला इझिली नोटिफिकेशन मध्ये मिळून जातील। थँक्यू।